नमस्कार. आज आपण घरच्या घरी मायक्रोवेव्हमध्ये खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी पाणी उकळत ठेवलं आहे. त्याच्यातच आपण मीठ घालायचं आहे. मीठ चांगलं विरघळून घेऊया आणि त्याच्यात हे शेंगदाणे घालूया. आता शेंगदाणे घातल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपल्याला एक एक शेंगदाण्याला जरा सुरकुती येईपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये हे शिजवल्यासारखं करायचं आहे. तर आपण 2 मिनिटं हे शिजवून घेऊया. मग सुरकुती कशी येते ते बघूया. एक 2-4 मिनिटं आपण उकळवल्यानंतर हे बघा, ह्याला अशी सुरकुती पडायला सुरुवात होते. तर ह्या पॉईंटला आपण काय करायचं आहे, तर गॅस बंद करून ते पाणी काढून घ्यायचं आहे. आपण ते निथळून घेऊया. आता ह्यातलं पाणी सगळं निथळून गेलंय. आपण एका पंचावर ते जरा हडकवायला पसरवूयात. बेसिकली जेव्हा आपण बाहेरनं विकतचे आणतो खारे शेंगदाणे, तर ते वाळूमध्ये भाजलेले असतात आणि बरेच वेळा आपल्याला त्याच्यात कचकच मिळण्याची शक्यता असते. तर हे आपण घरचे घरी जर केले तर कचकच अजिबात येत नाही. बरं, आता मी हे मायक्रोवेव्हमध्ये दाखवणार आहे. तर जर तुम्हाला कढईमध्ये जर करायचे असतील तर एक पसाभर आपण मीठ घ्यावं. ते चांगलं तापलं की त्याच्यात हे दाणे भाजले तरी चालतात. पण आज आपण मायक्रोवेव्हमध्ये करणार आहोत. तर हे जरा हडकून होऊ दे, मग आपण ते ट्रान्सफर करूया. एक 5 मिनटं हे आपण पंचावर घातल्यानंतर थोडेसे कोरडे झाल्यावर आपण हे मायक्रोवेव्ह सेफ कंटेनरमध्ये घालून ते मायक्रोवेव्हला भाजायला ठेवायचं. हे पीठ 5 मिनिटावर ठेवलंय. माझ्या मायक्रोवेव्हचं आउटपुट 800 वॉट्सचं आहे. पण प्रत्येक मायक्रोवेव्हचं हे वेगळं असतं. तर अकॉर्डिंगली आपण दर 30 सेकंदांनी हे ओपन करून जरा हलवून आपण परत आत ठेवायचं. बघा, थोडासा चटचट आवाज येतो तेव्हा एकदा आपण काढून ते परत हलवून ठेवायचं. हे बघा, आता हे कोरडं होत आलं. थोडा मला वाटतं 1 मिनिटात आपले दाणे भाजून तयार होतील. आपले दाणे भाजून झाले. हे आता आपण थोडे गार होते. हे एका लहान ट्रेमध्ये मी गार करायला ठेवले. साधारण गार झाले की हे बघा, सालं अशी निघतात. दाणा खूप सुंदर भाजला गेलाय. आता आपण एका बोलमध्ये ते काढून घेऊया.